नमस्कार मित्रांनो, मी रामप्रसाद डोईफोडे ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. आपणास आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे, त्यामुळे मी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर स्पष्टीकरण करतो आहे. नागपूर येथे नेमकेच हिवाळी अधिवेशन पार पडले आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये कोणते निर्णय मान्य झाले त्याबाबत माहिती आज मी स्पष्ट करत आहे. आणि म्हणून आजची महत्वाची ब्रेकिंग न्यूज आहे, हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारने घेतले 15 महत्वाचे निर्णय कोणते ते एका क्लिक वर पहा. म्हणजेच हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारने नागपूर येथे 15 महत्वाचे निर्णय घेतले, ते कोणते घेतले त्या निर्णयाबाबत आपण स्पष्टपणे माहिती पाहूया. नागपूर हिवाळी अधिवेशनात काही महत्वाचे निर्णय घेण्यात आले. या निर्णयाची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन दिली. या अधिवेशनात घेतलेले 15 निर्णय आपण पाहूयात. एक, धान उत्पादनाच्या प्रति हेक्टरी 15,000 रुपये बोनस मिळणार. दुसरा निर्णय, 70,000 कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. तिसरा निर्णय, नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पातील पहिला टप्पा 9,279 कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली. चौथा निर्णय, राज्यातील 80 अधिक अंगणवाड्या स्मार्ट करण्याचा ठराव घेण्यात आला. पाच, समृद्ध महामार्गावर अपघात टाळण्यासाठी स्पीड गन बसवण्यात येणार. सहा, वर्षा देसाईगंज ते गडचिरोली रेल्वे मार्गासाठी 1,086 कोटी रुपये. सातवा निर्णय, गोसेखुर्द जल पर्यटन उभारणी. असे काही महत्वाचे निर्णय सरकारने घेतले आणि बाकीचे निर्णय पुढील प्रमाणे आहेत. 8, बुलढाण्यातील लघु पाटबंधाऱ्यांना सुधारित मान्यता देण्यात आली. 9, लोणार सरोवर पर्यटनासाठी 369 कोटी रुपये मिळणार. 10, राज्यातील सिंचन संदर्भात 81 प्रकल्पांना अनुदान मिळणार. 11, विदर्भात सौर ऊर्जा प्रकल्पांना 4 कोटी रुपये. 12, नागपूर गोवा महामार्ग बांधणार. 13, अतिवृष्टीग्रस्तांना 5 कोटी रुपयाची मदत. 14, मुंबईत 50 दवाखाने सुरू केले. 15, जलयुक्त शिवार पुन्हा सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. आणि शासनाने हिवाळी अधिवेशनात यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत या निर्णयाची माहिती आपणास दिली आहे. म्हणून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांनी हे अधिवेशन विदर्भासाठी कसे फलदायी आहेत हे सांगितले आहे. आणि म्हणूनच ही एक त्यांची हिवाळी अधिवेशनातील पत्रकार परिषदेतील चांगल्या कामात विरोधकांनी सहकार्य करावं हाच आमचा हेतू आहे. आणि म्हणूनच हा 15 प्रकल्प जे मान्य केले आहेत, 15 निर्णय मान्य केले आहेत. आणि त्यामध्ये शिक्षणावर माझ्या मध्ये फक्त एकच भाग दिसून येतोय मला, स्मार्ट अंगणवाड्याची सुधारणा, एवढाच भाग शिक्षणावर दिसून येतो आहे. शिक्षणाबाबतच्या आणखी कोणते निर्णय घेतले हे आपणास न कळल्यामुळे आपण ते आता येथे सांगू शकत नाही. नंतर आपणास बातमी हाती आल्यास लवकरच देण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. थँक्यू व्हेरी मच. लॉट ऑफ थँक्स. धन्यवाद.